नमस्कार. अस्सल मालवणी क्रिएशन यूट्यूब चॅनलवर मी सिद्धिका चव्हाण तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. या चॅनलवर आपण पॉडकास्टिंग सुरू करत आहोत. या पॉडकास्टिंगचा उद्देश एकच की आपल्या कोकण भूमीमधील अशा काही यशस्वी व्यक्तींची आपण जगाला ओळख करून देणार आहोत. तर आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला ज्यांची या मातीशी नाळ घट्ट जोडलेली आहे. ते उत्तम चित्रकार आहेत, तसेच कला शिक्षक आहेत, पर्यावरण प्रेमी आहेत, शेतकरी आहेत, समाजसेवक आहेत. तर आज आपण स्वागत करणार आहोत श्री संजय सलोणकर सर यांचं. सर नमस्कार. नमस्कार. आज आम्ही संपूर्ण तुमचा परिसर फिरलो, संपूर्ण अशी सर्व झाडं बघितली. तर सेवानिवृत्तीनंतर तुम्हाला हा उपक्रम म्हणजे तुम्हाला याची कल्पना कशी सुचली आणि एकंदरीत तुमचे त्यामागील अनुभव काय काय आहेत? निवृत्तीनंतर जो मोकळा वेळ आहे त्यामध्ये मला काही प्रयोग करायचे होते. माझ्या मनात काही गोष्टी होत्या, त्या पूर्ण करायच्या होत्या आणि त्यासाठी माझ्याकडे जे काय लागतं ते सगळं होतं. विशेष म्हणजे माझ्याकडे फार मोठी जागा होती आणि म्हणून मी ठरवलं की आपल्या भागामध्ये लोकांना चांगली झाडं मिळत नाही आहेत, जी उत्तम मातृवृक्षापासून तयार केलेली, जनक वृक्षापासून तयार केलेली, त्यासाठी वेंगुर्ल्याला जावं लागतंय. म्हणून मी ठरवलं की या वैभवडीमध्ये आपण इथे एक नर्सरी सुरू करावी, रोपं तयार करावी, कलमं बांधावी. यासाठी मी मग हा व्यवसाय खरं तर कुडाळ, वेंगुर्ले येथे फार मोठ्या प्रमाणात चालतो. तिथे जाऊन मी काही मित्र जोडले आणि त्यांच्याकडून हे सगळं तंत्र शिकून घेतलं. ते मी माझ्या माणसांना शिकवलं. त्यात त्यांना कौशल्य प्राप्त करायला थोडा उशीर लागला, पण थोड्या कमी प्रमाणात का असेना, पण ती माणसं शिकली. आज आम्ही सर्व प्रकारची रोपं इथे तयार करतो. सर आज तुम्ही पाहत आहात की आपल्या कोकणातील जी जमीन आहे ती ओसाड पडलेली आहे आणि आपल्या कोकणातील जे तरुण आहेत ते शिक्षण घेऊन पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जात आहेत नोकरीसाठी. तर काही असे आहेत जे घरी बेरोजगार बसलेले आहेत. तर अशा मुलांसाठी जे भरकटलेले आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? आजच्या तरुणांना कोकणात करण्यासारखं बरंच काही आहे. इथे माणसांची म्हणजे कामाला माणसं मिळत नाही. कुशल तंत्रज्ञ, कुशल कामगारांची गरज आहे. शेतीमध्ये गरज आहे. आम्ही पूर्वी शेती करायचो ती पारंपरिक शेती होती. त्यामध्ये खूप अडचणी होत्या. पण आज कसं आहे की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण उत्तम शेती करू शकतो. सर्व भाज्या, फळभाज्या आणि पिकं आपण घेऊ शकतो. पण यासाठी माणसांची गरज आहे. तर इथले तरुण जर इथे राहिले, इथल्या जागेमध्ये त्यांनी ठिबक सिंचन, स्प्रिंकलर याचा वापर करून, मल्चिंगचा वापर करून जर भाजीपाला केला, शेती केली तर ते चालणार आहे. सर मग असे कोणते व्यवसाय आहेत किंवा कोणते उपक्रम आहेत जे साकार करून आजकालची जी मुलं आहेत त्यांना अर्थार्जन होऊ शकते किंवा त्यांना रोजगाराची संधी मिळू शकते? असे अनेक उद्योग आहेत की जे शेतीवर आधारित आहेत. मग गाई म्हैशी पाळणं, त्याचा दुधाचा व्यवसाय करणं, कोंबडी पालन आहे, म्हणजे कुक्कुटपालन. त्यानंतर अलीकडे शेळ्या मेंढ्या पण पाळतात. काहींनी असे केले आहेत प्रकल्प. त्याशिवाय इतर अनेक छोटे मोठे मशिनरी घेऊन घरच्या घरामध्ये काही लोक पत्रावळी तयार करतात, ड्रोन तयार करतात, काही पॅकिंगच्या मशीन घेतले. कोरोनाच्या काळामध्ये काही मुंबईतून इथे लोक आले होते आणि त्यांना त्यावेळी कळलं की निसर्गाची किंमत कळली आणि त्यांनी काही तरुणांनी इथे उद्योग सुरू केले. आमच्या बाजूला तिथवली गाव आहे. तिथे एका मुलाने, खरं तर तो उच्च शिक्षित, मुंबईला चांगल्या ठिकाणी होता तो, पण त्याने गवती चहाची लागवड केली, प्लांट बसवला आणि तामिळनाडूच्या एका कंपनीशी आज त्याचं टायअप आहे आणि त्याने तो तिकडे तेल विकतो ते काय. तर असे नवीन नवीन गोष्टी शोधून काढल्या पाहिजे. विज्ञानाची कास धरली पाहिजे. तर हे सगळं शक्य होईल. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटनावर आधारित पण अनेक उद्योग आहेत. ते सुद्धा आपण चांगल्या प्रकारे जीव ओतून आणि कष्ट मेहनत घेऊन जर केले तर निश्चित आपण यशस्वी होऊ शकतो. सर तुमच्या परिसरामध्ये फिरताना आम्हाला बरीचशी विदेशी झाडं पाहायला मिळाली. तर त्या विदेशी झाडांचं देखील इथे लागवड करून त्याच्यापासून उत्पादन मिळू शकतं का? किंवा ती जी झाडं आहेत ती या आपल्या वातावरणामध्ये सुयोग्य वाढू शकतात का?
याबद्दल तुमचं काय मत आहे? मी केवळ कुतूहल आणि आपल्याकडे काहीतरी वेगळं असावं. अं, आंबे, फणस, काजू हे तर आहेतच आपल्याकडे, पण त्यापेक्षा काहीतरी वेगळं असावं म्हणून मी ही अशी एक्झॉटिक झाडं लावली आहेत. आता त्याची बरीचशी फळं वगैरे मी अजून पाहिली नाहीत कशी असतात, आणि त्याची चवही मला माहीत नाहीये. पण लोकांना जे आपल्याकडे नसतं त्याचं आकर्षण असतं. आता तसं बघायला गेलं तर काजू तरी कुठे आपला आहे? काजू हा ब्राझीलमधून आलाय. बऱ्याचशा गोष्टी परदेशातून इथे आल्या. फार पूर्वी पोर्तुगीज वसाहतकारांनी, इंग्रजांनी खूप परदेशी त्यावेळेस लोकांनी इकडे ती झाडं आणली. तर ही झाडं मात्र होतात. कोकणात आता मी बरीच लावली, ती उत्तम प्रकारे वाढली आहेत. आता अजून त्याला फळं नाही लागली. फळं लागतील त्यावेळी आम्हाला ते नक्की त्याचा उपयोग काय, त्याचं काय, कसं त्याची चव आहे, सगळं समजेल. विदेशी झाडं लावताना तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. कारण कधी-कधी काही झाडं आपल्या भागातली त्याचं मूळ त्यांचं इथे नसतं, आणि मग थोडासा प्रॉब्लेम सुद्धा होतो. फार पूर्वी आपल्या रस्त्याच्या कडेला अकेशिया जो झाड लावलं गेलं, तर त्याचं लाकूड सागासारखं त्याचा वापर केला लोकांनी. साग म्हणूनच त्याला लोकांनी त्याच्या वस्तू व फर्निचर वगैरे विकलं. पण त्याला तर फळं येतात. त्या फळांना एक घग असते. पहिल्या पावसामध्ये त्या झाडाखाली फेस तयार होतो. मला असं वाटतं की काहीतरी एक असं त्या झाडातून जो काही द्रव येतो, तो नदीमध्ये राहतो, कोळातून नदीत जातो, आणि मग त्या ठिकाणच्या पर्यावरणाला धोका निर्माण होऊ शकतो. मग याचा अभ्यास होणं गरजेचं आहे. तर सरसकट परदेशी झाडं लावणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्याचा तज्ज्ञांमार्फत सल्ला घेऊन मग लावणं योग्य ठरतं. सर, सध्या आधुनिकीकरणामुळे आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि अशामुळे कुठे ना कुठे माणूस जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जंगलतोड करत आहे आणि त्याच्यामुळे निसर्गाची फार मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत आहे. तर आजच्या ह्या आधुनिकीकरणाच्या युगात झाडं किती महत्वाची आहेत आणि ती का लावली पाहिजेत, हे कशा प्रकारे तुम्ही आपल्या समाजातल्या तरुणांना एक संदेश देऊ इच्छिता? कोकणामध्ये आम्ही लहानपणी मुंबईवरून यायचो. तर आजपासून एक 30 वर्षापूर्वी कोकणामध्ये सर्व प्रकारची झाडं होती, आणि त्या सर्व झाडांच्या सानिध्यात आम्ही वावरत होतो. चिंचेची झाडं होती, मोठमोठे वृक्ष होते. आज अशी झाडं बघायला मिळत नाही. आज सगळीकडे वृक्षतोड चालू आहे, आणि शासन सुद्धा ते रस्ता वगैरे बनवतात. विकासाच्या नावाखाली ते झाडांची तोड फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर शासनाने सुद्धा ना झाडं तोडण्यापेक्षा ती झाडं जर समूळ उचलून दुसरीकडे लावली तर फार उत्तम होईल. आणि तशी यंत्रणा, तसं टेक्निक आता आलेलं आहे. परदेशात आम्ही काही यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले की झाडं दुसरीकडे रिप्लेस करता येतात. तसं केल्यास पर्यावरणाची हानी आपण टाळू शकतो. त्यानंतर बऱ्याच सह्याद्रीच्या या भागामध्ये हा जो पश्चिम घाटाचा भाग आहे, खरं तर आपल्याला सर्वांना अभिमान वाटावा असा हा भाग आहे. कारण जगाला शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा करणारा हा भाग आहे. इथे निसर्गाने भरभरून दिलेलं आहे. तर हा ठेवा आपण जपला पाहिजे. निदान दररोज एका तरी नवीन झाडाची ओळख करून घेतली पाहिजे. अशी कित्येक झाडं आहेत की ज्या झाडांचा सालीचा, त्याच्या मुळांचा, फुलांचा, फळांचा औषधी उपयोग आहे. आणि ही मोठी झाडं आहेत, हीच खऱ्या अर्थाने माणसाला आनंद देतात आणि पर्यावरणाचं रक्षण करतात. ग्राफ्टिंग झाडं आपण लावतो, तो केवळ आपल्या समाधानासाठी, आपल्या स्वार्थ आहे त्यामध्ये की आम्हाला ती फळं मिळावी. पण मोठे जे वृक्ष आहेत हे खऱ्या अर्थानं वातावरणामध्ये फार चांगले बदल घडवतात. एक मोठं झाड 2 एसीचं काम करतं. पण असे मोठे वृक्ष आज कुठे दिसत नाही. तर ते लावणे गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी जागरूक होऊन एक चळवळ निर्माण करून ही झाडं लावली पाहिजे. खरी गंमत काय आहे, आज मुलांना अवकाश विज्ञान माहिती आहे. अगदी कुठल्याही गोष्टीचं मेकॅनिझम मुलं अगदी तत्परपणे सांगतात. पण आपल्या ताटातले पदार्थ कुठून येतात ते मुलांना माहित नाही. झाड कसं लावायचं, त्याला काय घालायचं खायला,
हे मुलांना ठाऊक नसतं, मोठ्या माणसांना देखील ठाऊक नाहीये. तर हा इथेच मोठा प्रॉब्लेम आहे. आपल्याला निसर्गाची साथ कधीही सोडून चालणार नाही. आपण कितीही मोठ्या इमारतीत राहायला गेलो, अगदी 100 मजल्यावर जरी राहायला गेलो, तरी कुंडीत आपण एखादं रोपटं लावतो. ते निसर्गाची नाळ आपल्याला तोडून चालणार नाही. यासाठी मुलांना जाणीवपूर्वक झाडांची ओळख करून द्यायला हवी. आपल्या दारामध्ये, आपल्या घराजवळ, आपल्या गावामध्ये, आपल्या जंगलामध्ये अशी अनेक प्रकारची झाडं आहेत की ज्याचा औषधी म्हणून खूप उपयोग आहे. तर या झाडांची नावं, त्या प्रकारची पुस्तकं मुलांच्या वाचनात यायला हवी आणि त्याचं रक्षण झालं पाहिजे. झाडा एवढा मोठा दाता नाही. झाड आपल्याला काही ना काही देतच आणि निस्वार्थपणे देतं. झाडाकडून हेच शिकलं पाहिजे आपण की झाड केवळ माणसालाच नाही तर पशु पक्षी सगळ्यांना अन्न, आसरा, निवारा हे सगळं झाड देतं. तर झाडाचे फार मोठे मानवजातीवर उपकार आहे. तर यासाठी वृक्षतोड पूर्णपणे थांबली पाहिजे. सर, 25-30 वर्षापूर्वींचा जर इतिहास पाहिला तर तेव्हा आपल्या कोकणातली जी मुलं होती ती मुंबईला जायची. पण तुमचा जन्म मुंबईचा असून सुद्धा तुम्ही थेट मुंबईवरून कोकणात आला. तर यामागे काय कारण आहे की तुम्ही मुंबईवरून तुम्हाला गावी येण्याची ओढ लागली? खरं आहे की माझा प्रवास उलटा होता. त्यावेळी मुंबईला लोक कामानिमित्त जायचे, रोजगारासाठी, नोकरीसाठी. मी मात्र माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण करून कोकणात आलो. याचं मुख्य कारण होतं इथलं निसर्ग, इथलं वातावरण हे मला सुखावणार होतं. कारण मुंबईत शाळेत असताना आम्ही मे महिन्याची वाट पाहायचो. तर आपल्या मनातील इच्छा आकांक्षा जर पूर्ण करायच्या असतील तर कोकणासारखं उत्तम स्थान नाही असं मला लहानपणीपासूनच वाटत होतं. आणि मग मी ठरवलं की थोडं आपल्याला कमी मिळेल पण जे मिळेल ते उत्तम आणि अस्सल मिळेल यासाठी मी कोकणात आलो. आणि तशी आमची गावी वडिलोपार्जित जमीन होती. गावामध्ये मोठं वाडीत घर होतं आमचं. आणि आम्ही आमच्या गावामध्ये सगळे कार्यक्रम आमच्या घरातच असायचे. एकंदर सगळी परिस्थिती कोकणात आमची चांगली होती. पण मुंबईमध्ये त्यावेळी अशी काही गोष्टी होत्या की ज्यामुळे मला मुंबई सोडावी लागली. कारण 1984 साली मी मुंबईवरून कोकणात आलो. त्यावेळेचं सगळं वेगळं होतं. पैसे नव्हते माझ्याकडे आणि की सगळेच घरातील व्यक्ती कामाला उद्योगाला होते, त्यांच्याकडे पैसे असायचे. न कमवणारा मीच होतो. मग मला असं वाटलं की आपण कोकणात जावं, तिथे काहीतरी करावं आणि म्हणून मी कोकणात आल्यानंतर या ठिकाणी मी शाळेमध्ये कला शिक्षक म्हणून रुजू झालो. त्या काळी मला अनेकांनी मदत केली. माझ्या गावचे सरपंच कैलासवासी विष्णू केशव कानेटकर हे एक थोर शिक्षण तज्ज्ञ होते. त्यांनीच मला आपल्या गावातल्या माधवराव पवार विद्यालय कोकिसरे या शाळेमध्ये मी कला शिक्षक म्हणून हजर झालो. आणि नंतर मात्र मी मागे वळून पाहिलं नाही. मी ठरवलं की आपण एक मोठी जागा घ्यायची आणि तशी जागा मला या बांधवाडीत होती. आणखी ती थोडी जागा त्यातील माझ्या भाऊबंधांची होती. तर त्यावेळची जी माणसं होती त्यांनी मोठ्या प्रेमाने आणखी आनंदाने मला त्यांनी ती जागा त्यावेळी दिली. सर, तुम्ही एक उत्तम व्यावसायिक तर आहातच, पण त्यासोबतच तुम्ही एक उत्तम चित्रकार देखील आहात. तर आता ह्या नर्सरी सोबतच, या व्यवसायासोबतच तुम्ही तुमची ती जी कला आहे ती कशा प्रकारे जपता? लोक पावसाळ्यात झाडं लावतात आणि मग पावसाळ्याचे 4 महिने झाले की मग नर्सरीमध्ये काही काम नसतं. मग अशा वेळेमध्ये मी चित्र काढतो आणि ही चित्र मी बऱ्याचदा माझ्या मित्रांना, माझ्या सहकाऱ्यांना ज्यांना आवडतील त्यांना देऊन टाकतो. अशी बरीच चित्र मी दिली आहे. आणि मी ज्यावेळी नोकरीला होतो, शाळेत होतो, हा विषय जेव्हा मी शिकवत होतो तेव्हा माझ्याकडे जे काही कौशल्य होतं
मी ते प्रामाणिकपणे मुलांना देण्याचा प्रयत्न केला. मनातल्या इच्छा आकांक्षा आणि आविष्कार करायचा असेल तर कलेसारखं माध्यम नाही. तर मला सुद्धा ज्यावेळी रिकामा वेळ मिळतो त्यावेळी मी हा कोकणचा निसर्ग भरभरून रंगाने काढतो. त्यात जलरंगामध्ये मला ड्रॉइंग काढायला खूप आवडतं. एक सर्वसामान्य माणूस जसा असतो तसाच मी आहे. आणि नवनवीन गोष्टी शिकण्याकडे माझा कल आहे. मला शिकायला खूप आवडतं. तर या सर्वांसाठी एक जनमानसामध्ये जाणं आणि व्यक्त होणं हे गरजेचं आहे, असं मला वाटतं. सर, काही वेळा जी नर्सरीतली झाडं असतात ती सर्वच विकली जात नाही, तर बरोबर. अशा वेळी त्यांची जी नुकसान भरपाई असते ती तुम्ही कशी करता? न विकलेलं गेलेलं झाड आम्ही रिबॅगिंग करतो, म्हणजे मोठ्या पिशवीत भरतो. आणि साहजिकच आहे की मोठं झाड असेल की येणाऱ्या ग्राहकाची पहिली पसंती असते. त्यामुळे पैसे कमी होत नाहीत, वाढत जातात. आणि अशी झाडं महाराष्ट्रातल्या काही मोठ्या नर्सरीमध्ये मिळतात देखील. मात्र त्याला जरा मेहनत लागते. त्याचं उचलणं वगैरे कठीण असतं. त्याचं ट्रान्सपोर्ट करणं जरा थोडं कठीण होतं. एवढाच भाग आहे त्यामध्ये. पण नुकसान काहीच होत नाही. सर, तुम्ही एक सेवानिवृत्त शिक्षक आहात, तर रिटायरमेंट नंतर तुम्ही आराम देखील करू शकत होता, पण तुम्ही या सर्वमध्ये स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे. तर एकंदरीत हे सर्व करण्यामागे कारण काय आहे? उद्देश काय आहे तुमचा? माझा मुख्य उद्देश माझ्याबरोबर जी माझी माणसं आहेत माझ्या वाडीतली, त्यांना एक कायमस्वरूपी रोजगार मिळावा. कोकणात पूर्वी कोणतीही गोष्ट वाटून खाण्याची पद्धत होती. मी लहानपणापासून पाहिलंय. आज सुद्धा आम्ही हेच तत्व ठेवलेलं आहे. जे आपल्याकडे आहे ते सगळ्यांना द्यायचं. आणि माझ्या बागेमध्ये दरवर्षी आंबे, काजू असतातच. पण वर्षातल्या प्रत्येक महिन्यामध्ये कोणत्या ना कोणत्या झाडाला वेगवेगळी फळं, फुलं लागतात. त्याचा आम्ही आनंद घेतो. या ठिकाणी मी सगळ्या भाज्या करतो, फळभाज्या करतो, नवीन नवीन प्रयोग करतो. ते जे काही पिकतं ते आम्ही वाटून खातो. वाटून खातो म्हणजे सगळ्यांना मी देतो, माझ्या कामगारांना, माझ्या मित्रमंडळींना. तर त्यामध्ये एक वेगळा आनंद आहे. आणि आज काळाची गरज असलेला असा हा उद्योग. आणि माझ्या हातून हे सगळं घडतंय, हे अतिशय चांगलं काम आहे. हे माझे मित्रही मला सांगतात आणि मला देखील एक समाधान आहे. मी माझा वेळ चित्र वगैरे काढतो मी. आणखी दुसरे अनेक मी छंद जोपासले वेळ जाण्यासाठी. मला असं वाटतं की कोणी व्यक्ती आयुष्यभर आपल्या कुटुंबासाठी सगळं काही करते, स्वतःसाठी जगायचं राहून जातं. आज मी माझ्यासाठी जगतो. आज माझ्याकडे त्या सगळ्या गोष्टी आहेत. मी फोटोग्राफी करतो, चित्र काढतो. त्यानंतर एक सॅट ट्रॅकिंगचा मला छंद आहे. मी अनेक सॅटेलाईट ट्रॅक करून तिथली चॅनल्स पाहतो. प्रत्येक जगातल्या देशाची संस्कृती, त्यांची भाषा, हे सगळं बघायला मला आवडतं. सर, तुमची ही जी सुप्रभा नावाची नर्सरी आहे, तर त्या नर्सरीला सुप्रभा हे नाव देण्यामागचं कारण काय आहे? सुप्रभा ही माझी मुलगी. काही वर्षापूर्वी ती गेली. आमच्यासाठी तो एक मोठा धक्का होता. तिलाही निसर्गाची, पर्यावरणाची आवड होती. तर तिच्या स्मरणार्थ आम्ही तिचं नाव नर्सरीला दिलं. आज या नर्सरीच्या रूपाने, या झाडाझुडांच्या रूपाने ती आज आमच्या सोबत आहे, असं आम्हाला वाटतं. धन्यवाद सर. तुम्ही दिलेली एकंदरीत जी संपूर्ण माहिती होती, तुमचा हा जो प्रेरणादायी प्रवास आहे, अनुभव आहेत, ते आम्हा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहेत. तर तुमच्या भावी वाटचालीस आमच्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. आज या ठिकाणी तुम्ही माझ्या नर्सरीमध्ये आलात, माझी मुलाखत घेतलात. तर अस्सल मालवणी क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनलला माझ्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद मॅडम.